निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। देखणी ती पाऊले भाग 1 लेखक प्राध्यापक प्रकाश बोकील अभिवाचक योगेश सप्रे। भाव तोची देव। स्वामीजी, अहो काय हा तुमचा हिंदूंचा वेडगळपणा। एक इंग्रज गृहस्थ। का, काय झालं? स्वामी, अहो हे लोक दगडाला देव मानतात, त्याची पूजा करतात, फुलं वाहतात, आरती करतात, अगदी लोटांगण सुद्धा घालतात त्याच्या पुढं। छे छे, निव्वळ मूर्खपणाच तर आहे हा। इंग्रज गृहस्थ: खरं तर हा वाद चांगलाच पेटला असता यानंतर, पण स्वामी विवेकानंदांनी त्या क्षणी तरी माघार घेतली। ते त्यावेळी युरोपच्या दौऱ्यावर होते। ठिकठिकाणी यांची व्याख्यानं होत होती। अशाच एका व्याख्यानानंतर एका युरोपियन विद्वानानं स्वामीजींना आपल्या घरी भोजनासाठी आमंत्रित केलं होतं। भोजनापूर्वी ज्या गप्पा रंगल्या होत्या त्यात हा वाद झाला होता। भोजन झालं, मग स्वामीजींना घेऊन ते गृहस्थ आपल्या शयनकक्षात गेले। तिथं समोरच्या भिंतीवरील एका फोटो फ्रेमकडे स्वामींचं लक्ष गेलं। दुसऱ्याच क्षणी ते ओरडले, छी छी, काय हे, ताबडतोब हे चित्र काढून फेकून द्या इथून। ते यजमान सटपटले, गोंधळले, दुःखी झाले। कारण तो तर साक्षात त्यांच्या वडिलांचाच फोटो होता। व्यथित मनानं ते म्हणाले, अहो हे तर माझे वडील आहेत, त्यांना फेकून देऊ बाहेर? हे ऐकून विवेकानंद म्हणाले, हॅ, काहीतरीच काय सांगताय? अहो हा तर साधा रंगीत कागद, साधी काच, साधी फ्रेम, या वस्तू तुमचे वडील कसे काय होऊ शकतील? अगोदर फेकून द्या तो कागदाचा तुकडा। नाही हो स्वामीजी, असं नका म्हणू। अहो तो नुसता कागदाचा साधा तुकडा नाहीये, त्यावर माझ्या वडिलांचं चित्र आहे। मी ओळखतो ना त्यांना। माझी श्रद्धा आहे स्वामीजी की हे माझे वडीलच आहेत। ते मला आशीर्वाद देतात नेहमी, मला प्रेरणा देतात। संकटात तेच तर माझ्या पाठीशी उभे असतात। आता मात्र विवेकानंद शांतपणे पण तितक्याच ठामपणे म्हणाले, या कागदाच्या तुकड्याला तुम्ही चित्र मानतात ना? अगदी तसंच आम्ही हिंदू दगडातल्या देवाला मानतो। अहो जिथं दगडालाही देव मानलं जातं तिथं माणसातला देव कसा बरं नाकारला जाईल? हीच तर हिंदू धर्माची शिकवण आहे। अगदी खरं आहे, भाव तोची देव हेच तर खरं आहे। म्हणूनच तर युगे 28 विटेवरी उभ्या असलेल्या पंढरीला भेटायला गेलेल्या लाखो वारकऱ्यांचा समुदाय अनेकदा त्या विठुरायाच्या दर्शनाशिवायच माघारी फिरतो। कारण वारीत सामील झालेल्या प्रत्येक वारकऱ्यात त्यानं विठ्ठलाचं, माऊलीचं दर्शन ठायी ठायी घेतलेलं असतं। त्यात भाव असतो, श्रद्धा असते। वारी हे तर केवळ निमित्त असतं। हत्ती वर आलाच कसा? पुरती दमछाक झाली होती त्या इंग्रज वकिलाची रायगडावर पोहोचेपर्यंत। न दमेल तरच नवल। पार गडाच्या पायथ्यापासून ते थेट वर गडावर पोहोचेपर्यंतचा क्षण तो उत्सुकतेनं टिपत होता। ते उंचच उंच पर्वतकडे, घनदाट जंगल, खोल दऱ्या, अरुंद पायवाटा इतक्या की चालताना जरा तोल गेला ना तर थेट दरीच्या तळाशीच मरणच।
रायगडाच्या चहूअंगाला असलेले ते हजार हजार हात उंचीचे सरळ ताशीव असे कडे पाहून तो इंग्रज वकील हादरला होताच, पण त्याला खरा दणका बसला होता तो जेव्हा त्यानं रायगडाच्या प्रवेशद्वाराजवळच्या धिप्पाड, शुभलक्षणी, साजशृंगार केलेल्या 2 हत्तींना पाहिलं तेव्हा. हत्ती? इथं या उंचच उंच गडावर? जिथं माणसाला चालणं कठीण, तिथं हे हत्ती अत्यंत अरुंद पाय वाटेवरनं इतक्या वर प्रवेशद्वारावर आणलेच कसे? पण त्याला बिचाऱ्याला काय माहीत की छत्रपती शिवरायांना आपल्या राज्याभिषेक सोहळ्यात कणभरही उणीव ठेवायची नव्हती. कारण हा क्षण महाराष्ट्राच्या परमभाग्याचा क्षण होता. काय काय आणलं नव्हतं तिथं त्यावेळी महाराजांनी. भव्य प्रवेशद्वार, प्रचंड नगारखाने, असंख्य गुढ्या तोरणं, पाना फुलांच्या रंगीबेरंगी माळा, केळीचे खुंट, बैठका, गाद्यागिर्द्या, लोड, तक्के, पडदे, कनाती, झालरी, मंडप, हंड्या, झुंबर, कशाची उणीव नव्हती. वस्त्र, शस्त्र, अलंकार, हत्ती, घोडे, पालख्या, गायी, धान्य, पंचपक्वान्न, हजारो दिवे, मंगलवाद्य, नौबती, सनया, चौघडे, नुसता कल्लोळ उडाला होता. विद्वान, कलावंत, कवी, मुत्सद्दी, योद्धे, राजकारणी, वकील, अधिकारी, राजदूत, संन्यासी, शेतकरी, गावकरी, भालदार, चोपदार, मंत्री, सुवासिनी, पाहुणे रावळे, अगदी सारे जण आले होते रायगडावर. कारण रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक होणार होता. शके 1596, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शनिवार. त्या दिवशी जिजाऊंचे शिवबा आता क्षत्रिय कुलावतौस सिंहासनाधीश्वर महाराज राजा शिवछत्रपती होणार होते. राजांनी जन्मदात्रीचे आणि जन्मभूमीचे पांग फेडले होते. सैन्य, आरमार, राज्य निर्माण केले होते. अवाढव्य बेलाग, दुस्साध्य किल्ले निर्माण केले होते. अजिंक्य मनाची, ताठ मानेची, पोलादी मनगटाची, निधड्या छातीची, जीवाला जीव देणारी स्वाभिमानी माणसं घडवली होती. त्यांचा एक मावळाच मुळी एकेका हत्तीसारखा होता. त्यामुळे प्रवेशद्वारावर झुलणाऱ्या हत्तींची मातब्बरी राजांना कशाला? पण त्या इंग्रज वकिलाच्या डोक्यातनं मात्र काही केल्या तो प्रश्न जात नव्हता. एवढे धिप्पाड हत्ती राजांनी गडावर आणलेच कसे? शेवटी अस्वस्थ, बेचैन झालेला तो इंग्रज वकील मोरोपंत कारभाऱ्यांकडे गेला आणि म्हणाला, पंत, मला एक सांगा, माणसालाही यायला अत्यंत बिकट अरुंद अशा पायवाटेवरनं हे एवढे प्रचंड धिप्पाड हत्ती तुमच्या राजांनी इतक्या वर कसे काय आणले? प्रश्न ऐकून मोरोपंत हसले. शिवरायांबद्दलचा अभिमान त्यांच्या डोळ्यांमधून ओसंडून वाहत होता. ते म्हणाले, आमचे राजे कुशाग्र बुद्धीचे. रायगडावरच्या या अभूतपूर्व सोहळ्याचं स्वप्न त्यांनी कित्येक वर्षांपूर्वीच पाहिलं होतं. त्याप्रमाणेच त्याची सारी योजनाही केली होती. त्यावेळीच त्यांनी हत्तीची अगदी छोटी पिल्लं गडावर आणून ठेवली होती आणि आता त्याचंच प्रचंड मोठ्या हत्तीत परिवर्तन झालं आहे. पंतांचं हे उत्तर ऐकून मनातल्या मनात शिवरायांचं कौतुक करत तो इंग्रज वकील रायगडाच्या पायऱ्या उतरू लागला. असे होते शिवाजी महाराज, दूरदृष्टी असणारे, भविष्याचा अचूक वेध घेणारे. वय वर्षे 18 फक्त. एखाद्या व्यक्तीला जन्मठेपेची, काळ्या पाण्याची, अंदमानातल्या तुरुंगवासाची शिक्षा का होऊ शकते? नक्कीच त्या व्यक्तीचा अपराध तसाच गंभीर असणार म्हणून. पण एखाद्या सभ्य, ज्ञानी, विचारवंत सद्गृहस्थाला म्हणजेच बाबाराव सावरकरांना गोविंद त्र्यंबक दरेकर या गीतकाराची काही देशभक्तीपर गीतं अवघ्या 16 पानांच्या एका छोट्याशा पुस्तिकेच्या रूपात छापली म्हणून काळ्या पाण्याची, अंदमानाची शिक्षा दिली जात असेल, तर मग अशी शिक्षा देण्यास कारणीभूत असलेल्या जॅक्सन नावाच्या कुरूर जिल्हाधिकाऱ्याला त्यावेळच्या युवकांनी ठार मारायचं ठरवलं तर त्यात त्यांचं चूक काय? खटल्याच्या कामासाठी बाबाराव सावरकरांच्या हातापायात बेड्या ठोकून भर रस्त्यातून त्यांना चालत चालत कोर्टात नेलं जायचं. हे पाहून तरुणांचं रक्त उसळायचं.
त्याच जॅक्सननं तांबेशास्त्रींच्या कथाकीर्तनावरही त्याच नाशकात बंदी घातली होती. का? तर म्हणे त्यांची कीर्तनं ऐकून राष्ट्रप्रेमानं तरुण पेटून उठत होते. तीच गोष्ट वामन सखाराम खरे या वकिलांबाबत. याही वकिलांच्या भाषणांवर जॅक्सननं बंदी घातली. का? कशासाठी? तर त्या काळात वंदे मातरम अशा घोषणा देत मिरवणूक काढणाऱ्या युवकांचे खटले खरे वकील मोफत चालवत असत. इंग्रजांच्या काळात जिल्ह्याचा कलेक्टर म्हणजे जणू त्या जिल्ह्याचा राजाच. 30 डिसेंबर 1867 मध्ये इंग्लंडला जन्मलेला ICS झालेला ऑर्थर मॅसन टिपेट्स जॅक्सन हा भारतातला असा एक मुलकी अधिकारी होता ज्यानं नाशकातली स्वातंत्र्यप्रेमी युवकांची चळवळ मुळातूनच उखडून टाकण्याची जणू प्रतिज्ञाच घेतली होती. त्याप्रमाणे तो वागतही होता. अत्यंत उद्दामपणानं तो नाशकातल्या युवकांचे स्वातंत्र्य चळवळीचे खच्चीकरण करत होता. त्याच्याजवळ कसलीही दयामाया नव्हती. म्हणूनच अनंत कान्हेरे नावाच्या अवघ्या 18 वर्षांच्या युवकानं ठरवलं की आता आपणच जॅक्सनला उडवायचं. अनंत कान्हेरे मूळचा कोकणातला, रत्नागिरी जिल्ह्यातलं खेड तालुक्यातलं आयनी मेट हे त्याचं मूळ गाव. पण शिक्षणासाठी त्याला आपल्या गावापासून खूप दूर औरंगाबादला आपल्या मामाकडे राहावं लागलं. तो अत्यंत हुशार होता. त्याला चित्रकलेची आवड होती. केसरी, काळ ही वृत्तपत्र तो नियमितपणे वाचत होता. नाशकात बाबाराव सावरकरांची जॅक्सननं केलेली जीवघेणी मानहानी त्याला सहन झाली नाही. त्यानं मनोमन निश्चय केला, आपणच या क्रूर कर्मात जॅक्सनला उडवायचं. यावेळी अनंत कान्हेरेंचं वय होतं अवघं 18 वर्ष. तो संधीच्या शोधात होता आणि त्याला संधी मिळाली. तो दिवस होता मंगळवार. तारीख होती 21 डिसेंबर 1909. त्यानं निवडलेलं स्थळ होतं नाशिकचं विजयानंद नावाचं एक नाटकगृह. मुहूर्त होता रात्री 9चा. त्या दिवशी स्वतः जॅक्सन आपल्या परिवारासह किर्लोस्कर नाटक मंडळींचं शारदा हे नाटक पाहायला येणार होता. भारतात इंग्रजी राजवट बळकट व्हावी यासाठी जॅक्सननं इमाने इतबारे जी सेवा केली होती तिचं फळ म्हणून शासनानं त्याला कमिशनरच्या पदावर बढती देऊन अन्यत्र बदली केली होती. त्यामुळे नाशकात त्याचे निरोप समारंभ चालू होते. अशाच एका समारंभासाठी तो मोठ्या थाटामाटानं नाटक शारदा पाहण्यासाठी येणार होता. शारदेची भूमिका बालगंधर्व करणार होते. पण अनंत कान्हेरेही एक वेगळीच भूमिका करणार होता. क्रांतिकारकाची भूमिका. या भूमिकेतून तो जॅक्सनला केवळ नाशकातूनच नव्हे तर या भूतलावरूनच कायमचा निरोप देणार होता. नाटक रात्री 9 वाजता होतं. अनंत 8 वाजताच नाटकगृहात पोहोचला. बरोबर होतं भरलेलं पिस्तूल. नाटक वेळेत सुरू झालं, पण जॅक्सन अजून आला नव्हता. नाटकगृहात बसलेल्या अनंताची घारीची नजर नाट्यगृहाच्या दरवाजावर होती. 9:15च्या सुमारास जॅक्सनची बग्गी आली. तो उतरला. चालत चालत आत आला. स्वागत वगैरे झालं अन तो नाटकगृहाच्या पहिल्या रांगेतील राखून ठेवलेल्या खुर्चीकडे निघाला. आता तो खुर्चीवर बसणार तोच अनंत कान्हेरे उठला. ताड ताड चालत त्यानं जॅक्सनला समोरच गाठलं. पिस्तूल काढलं अन प्रेक्षागारातील सर्व प्रेक्षकांच्या समोर आमने सामने धडाधड 4 गोळ्या जॅक्सनच्या छातीत झाडल्या. रक्तबंबाळ झालेला जॅक्सन खाली कोसळला तो कायमचाच. अनंत कान्हेरे पळून गेला नाही. त्यानं स्वतःला अटक करून घेतली. त्याच्यावर खटला चालवला गेला अन 19 एप्रिल 1910 म्हणजे जॅक्सनच्या वधानंतर 4च महिन्यांनी त्याला फाशी देण्यात आली. अनंताचं त्यावेळचं वय किती? फक्त 18. म्हणजेच आजकाल 12वीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं जे वय असतं तेच. या वयाच्या आजच्या युवक युवतींनी निदान मतदान तरी योग्य उमेदवाराला करावं, किमान आळस झटकून मतदान तरी करावं, अगदी 100% मतदान करावं. एवढीच अल्पशी अपेक्षा जर त्यांच्याकडून केली तर ती चुकीची आहे का? तुम्हीच सांगा. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135हून अधिक पुस्तके,
10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.